नमस्कार, सुजातास किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण मँगो आईस्क्रीम बनवणार आहोत। 1.5 कप व्हिप क्रीम घेतलेली आहे। व्हिप क्रीम आपल्याला बीटरच्या किंवा विस्कच्या साहाय्याने फेटून घ्यायची आहे। तर मी इथं विस्क न घेता बीटर घेतलेला आहे, कारण की विस्कने आपल्याला थोडासा जास्त टाइम लागतो, म्हणून मी बीटरच्या साहाय्याने माझी क्रीम फेटून घेतलेली आहे। तर तुम्ही विस्कच्या साहाय्याने पण फेटू शकता। दोन बाउल मी मँगोचे काप करून घेतलेले आहेत। आता आपल्याला त्याला मिक्सरमधून बारीक करून प्युरी करून घ्यायची आहे। तर मी आता प्युरी करून मी तुम्हाला दाखवते। तर 1.5 बाउल मी साखर घेतलेली आहे। जर तुमच्याकडे बारीक साखर नसेल तर तुम्ही मोठी साखर मिक्सरमध्ये वाटून बारीक करून घेऊ शकता आणि ती तुम्ही मिक्स करू शकता। मी आता याच्यामध्ये साखर टाकून घेते 1.5 बाउल। कंडेन्स मिल्क घेतलेला आहे मी अर्धा बाउल, ते पण आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे। आणि आता ज्या पण वस्तू आपण घेतलेल्या आहेत ते एक एक करून आपल्याला सर्व एकदाच टाकायचे आहेत आणि मग फेटून घ्यायचे आहेत। तर कंडेन्स मिल्क मी सुरुवातीला टाकलेला आहे आणि आता जे आपण मँगोची प्युरी करून घेतलेली होती ती पण टाकायची आहे। ती पण त्यात लगेच मिक्स करून घ्यायची आहे आणि सोबतच आपल्याला दूध पण घ्यायचं आहे अर्धा बाउल, ते पण टाकायचं आहे। दूध मी घेतलेलं होतं पण मी ते दाखवलं नाही, माझं चुकून नंतर राहिलं, मी नंतर टाकलेलं आहे, पण तुम्ही ह्याच वेळेस टाकायचं आहे आणि बीटरच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे। आपल्याला सगळे इंग्रेडिएंट्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, जास्त मिक्स करायचं नाहीये। आणि जे आपण मँगोचे काप करून घेतलेले आहेत ते पण आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहेत, मग आपली आईस्क्रीम पूर्ण प्रकारे तयार झालेली असेल। आपली आईस्क्रीम तयार आहे आणि आता आपल्याला त्याला फॉईल पेपरने व्यवस्थित घट्ट असं बसवायचं आहे पॅक, म्हणजे त्याच्यावर आईस जमणार नाही आणि आपली आईस्क्रीम सॉफ्ट अशी राहील। तर मी आता फॉईल पेपरने त्याला पॅक करून घेते आणि रात्रभरसाठी फ्रीजरमध्ये ठेवते आणि सकाळी तुम्हाला दाखवते की आपली आईस्क्रीम कशी तयार झालेली आहे। तर आता आपली आईस्क्रीम तयार आहे। रात्रभर मी फ्रीजरमध्ये ठेवलेली होते आणि हे पहा किती छान अशी झालेली आहे सॉफ्ट। तर आता आपण काढून घेऊया त्याला आणि सर्व करूया।